पार्ट्स ऑफ द बॉडी कुडीच्या भागांची नावा. दोळे आईज, नाक नोज, भुयो आयब्रोज, कान इयर, पोलो चिक, ओठ लिप्स, दात टीथ, खाडकी चीन, गळो नेक, जीभ टंग, ताळो थ्रोट, हड्डे छाती चेस्ट, हात हँड, तळहात तळट पाम, मनगट रिस्ट, दंड आर्म, पॉट स्टमक, भेंड कमर वेस्ट, आतकडी इंटेस्टाइन, पाय लेग्स, दिमी नी, काळीज हार्ट, फुफ्फुस पुलमाव फेफडे लंग्स, पायांचो खमो पायाची खीळ अँकल, कोपर एल्बो, केस हेर, बोटा फिंगर्स, फाटीचो कोणो आधारस्तंभ बॅकबोन, मूत्रपिंड किडनी, मेंदू ब्रेन, कपल फोरहेड, नाकठा नेल्स, जांग जांगड थाय, कवटी मेंदवाचे कट्टे स्कल, हाडां बोन्स,